पापलेटचा आंबट एकदम साध्या सोप्या पद्धतीने जर बनवायचा असेल ना, तर ही पद्धत नक्की वापरा, कारण का एकदम साधी सोपी पद्धत आहे। विशेष म्हणजे आमच्या आगरी कोळी पद्धतीमध्ये जसं तयार होतं ना हे आंबट, तीच पद्धत आज आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत। नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत। आजची रेसिपी आहे पापलेटचा आंबट आणि तुम्ही पाहत आहात आपला घरचा स्वाद। तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमका काय काय साहित्य आहे ते। इथे मी ताजी पापलेट घेतलेली आहेत। त्यानंतर मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवी मिरची, आलं, लसूण, सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, ओलं खोबरं। त्यानंतर मी इथे चिंचेचा कोळ घेतलेला आहे आणि ही टाटा संपन्नची धना पावडर, घरगुती लाल मसाला, हळद आणि हे चवीनुसार मीठ। तुम्हाला सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल। आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया। आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला पापलेट साफ करून तुकडे करून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचे आहेत। तर मी ते धुवून वगैरे घेतलेले आहेत आणि तुकडे सुद्धा करून घेतलेले आहेत। तर आता आपण ना वाटणाची तयारी करून घेऊया। या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबरं घेऊया, लसूण, आलं, मिरची आणि ही कोथिंबीर। आता यामध्ये ना थोडा पाणी घालूया आणि बारीक वाटून घ्यायचं आपल्याला। हे बघा असं वाटलं पाहिजे। त्यानंतर आपण आंबट बनवायला सुरुवात करूया। मी इथे पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे। आता आपल्याला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे। तेल गरम झाल्याच्या नंतर हे तयार केलेलं वाटण आहे ना ते घालूया। थोडंसं यामध्ये पाणी घालून हे उरलेलं वाटण आहे ना ते सुद्धा आपण काढून घेऊया। आता हे वाटण आहे ना थोडंसं आपण परतून घेऊया। वाटण परतून झाल्याच्या नंतर यामध्ये बाकीचे मसाले आहेत ना ते सुद्धा आपण घालूया। धना पावडर, टाटा संपन्न धने पावडर विशेषतः मध्य भारतातील उत्तम कोथिंबीर अर्थात टॉप क्वालिटीचे धने बियाण्यांपासून बनवली जाते। तुम्हाला माहिती आहे, खास करून मध्य प्रदेशातील कुंभरा शहरामध्ये उत्तम कोथिंबीर मिळते, त्यामुळे या धने पावडरचा दर्जाही तितकाच भारी आहे। सर्वात महत्त्वाचं म्हणजे टाटा संपन्न प्रत्येक मसाल्याचे कुठेही ऑइल रिड्यूस करत नाही, त्याच्या ऑइल पूर्णतः मेंटेन असते, त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक मसाल्याचा फुल ऑफ फ्लेवर मिळतो। आता टाटा संपन्नचे कोणतेही प्रोडक्ट तुम्ही Amazon वरून सुद्धा ऑर्डर करू शकता, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। घरगुती लाल मसाला, हळद, चिंचेचा कोळ। चला आता मिक्स करून घेऊया। मसाला चांगला एकजीव झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे वाटण आहे ना सतत 3-4 मिनिटं परतत राहायचं आहे। या वाटणातून ना तेलाचा चांगला ताव सुटला पाहिजे। क्या बात आहे। तुम्ही पाहू शकता आपलं वाटण आहे ना चांगलं परतून झालेलं आहे आणि तेल सुद्धा ना बाजूला सरकायला लागलेलं आहे। तर आता काय करूया, हे पापलेटचे तुकडे आहेत ना ते घालूया। ओ हो जबरदस्त। त्यानंतर यामध्ये जाईल चवीनुसार मीठ, पुन्हा चांगलं एकजीव करून घेऊया। एकजीव झाल्याच्या नंतर यामध्ये आपण रश्यासाठी पाणी ठेवूया आणि पाणी घालताना ना सांभाळून घालायचं आहे। जास्त आपल्याला पातळ सुद्धा नाही करायचं किंवा घट्ट सुद्धा नाही ठेवायचं। चला आता एकजीव करून घेऊया।
बरं, अजून एक विशेष महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आंबट म्हणजे हा काय प्रकार आहे असं समजत असाल तर आम्ही कालवनाला आंबट म्हणून म्हणतो. म्हणजे आमच्या कोळी भाषेमध्ये आंबट हा प्रकार म्हणजे या आंबट या शब्दालाच खूप वजन आहे. तर त्याच्यामुळे आंबट म्हणजे काय हे तर तुम्हाला आता समजलंच असेल. आता ना गॅस आपल्याला थोडासा मोठा करून घ्यायचा आहे आणि हे आंबट आहे ना ते आपल्याला 7 ते 8 मिनटं उकळून घ्यायचं आहे. आणि जास्त पण आपल्याला उकळून नाही घ्यायचं आहे, नाही तर पापलेट आहे ना खळून जाईल. हो मित्रांनो, ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. ही बघा आपल्या आमटाला ना चांगली उकळी आलेली आहे. तर यामध्ये काय करूया, थोडीशी कोथिंबीर घालूया. एकजीव करून घेऊया. हां, हे बघा आपलं पापलेटचं आंबट ना तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. पालीत नाही किती एकदम झटपट आणि बोलल्यासारखी परफेक्ट रेसिपी आहे. आता पटापट बाजारात जायचं आणि ताजे ताजे पापलेट घेऊन यायचं आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करायची. आणि ट्राय केल्याच्या नंतर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कारण अशाच मस्त की साध्या सोप्या चमचमीत घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम आयडीवरती पाहत असाल तर आमचा इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला, अशीच एक तुमच्या आवडीची चमचमीत रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेल काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.